डॉक्टर सौ निकिताताई यांनी वाढेगाव येथे हळदी कुंकू समारंभ व होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांची मने जिंकली. वाढेगाव येथे वाढेगाव पंचायत समिती गणातील महिलांचा हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून आणि उपस्थितीत संपन्न झाला. पंचायत समिती गणातील महिलांची उपस्थिती यावेळी लक्षणीय होती. सदर कार्यक्रमामध्ये महिलांसाठी विविध स्पर्धा व वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेण्यात आले व विजेत्या महिलांना चांदीच्या नथी, पैठणी इत्यादी आकर्षक वस्तू भेट देण्यात आल्या आणि महिलांना प्रोत्साहित करण्यात आले. महिला वर्गाला मार्गदर्शन करताना निकिताताई यांनी महिलांनी चूल आणि मूल या संकल्पनेतून आणखी बाहेर येण्याचे आव्हान केले. महिलांवरती कुटुंबाचा गाडा चालवत असताना फार मोठी जबाबदारी असते. त्या महिलेला मुलांना सांभाळणे, पाहुण्यांचा पाहुणचार बघणे, घरातील ज्येष्ठांची सेवा करणे, स्वयंपाक करणे हे करून काही महिला शेतामध्ये राबतात, व्यवसायामध्ये मदत करतात, काही महिला नोकरीही करतात. अशा धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांना थोडासा विरंगुळा मिळावा व महिलांमध्ये असलेल्या विविध कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आल्याचे सांगितले. डॉक्टर सौ निकिताताई देशमुख यांनी पुढे असे सांगितले की कुटुंबातील महिलांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. महिला जर निरोगी तंदुरुस्त असेल तर कुटुंब निरोगी तंदुरुस्त राहते. वाढेगाव पंचायत समिती गणातील प्रमुख महिलांचे सहकार्य व सहभाग पाहून मलाही स्वर्गीय आबासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याची, समाजसेवा करण्याची ऊर्जा मिळते. भर उन्हात महिलांची उपस्थिती पाहिल्यावरती व महिलांचा उत्साह बघता माझी येणाऱ्या काळात अजून काही महिलांसाठी समाजोपयोगी काम करण्याची इच्छा प्रबळ झाली आहे. वाडेगाव पंचायत समिती गणातील जे आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच व सदस्य तसेच विविध संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य यांचेही मला बहुमोल सहकार्य व मार्गदर्शन लाभले आहे. ज्या महिलांनी या कार्यक्रमात भाग घेतला त्यांचे अभिनंदन व ज्या महिला बक्षिसांच्या मानकरी ठरल्या त्या महिलांचेही अभिनंदन केले.